नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। मी तुम्हाला आज उपवासाचा बटाटा चाट बनवून दाखवत आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य हे छोटे बटाटे घेतलेले आहेत बघा, शिजवून घेतलेले, साल काढून घेतलेले आहेत, वेपर्स घेतलेले आहेत, हे बटाट्याचे काप घेतलेले आहेत बघा, तळलेले तिखटवाले। मी गेल्या वर्षीची व्हिडिओ पण टाकलेली आहे। हे शेंगदाणे मी उपवासासाठी बनवलेले आहेत, ह्याची पण मी व्हिडिओ टाकलेली आहे। दही घेतलेलं आहे, तिखटवाली मिरची पावडर आहे, उपवासाचं मीठ आहे, मी चिंच टाकलेली आहे बघा पाण्यामध्ये भिजत, गूळ आहे, आपल्याला थोडंसं तेल लागणार आहे। आपण पहिले बटाटे थोडेसे तेलामध्ये ना भाजून घेणार आहे पहिले। तर मी पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एकदम थोडंसं तेल टाकायचं, एकदम मी थोडंसं बघा नाहीच्या बरोबर तेल टाकलेलं आहे। त्याच्यामध्ये पॅन आपला चांगला गरम झालेला आहे। त्याच्यामध्ये बघा हे बटाटे आपण अशा हाताने दाबायचे, हे बघा असे थोडेसे दाबायचे, जास्त दाबायचे नाहीयेत। अशा प्रकारे सगळे थोडे थोडेसे दाबायचे, दाबले म्हणजे फुटले पाहिजेत बघा, असे फुटले पाहिजेत। आता ह्याच्यामध्ये बघा मी थोडीशी मिरची पावडर टाकणार आहे, ही तिखटवाली आहे, आणि थोडंसं मीठ टाकणार आहे। आणि ह्याच्यामध्ये मी हे हलकंसं भाजून घेणार आहे बघा, एकदम थोडंसं मी तेल टाकलं होतं। सगळ्या साईडने आपण थोडं थोडं ह्याला असं भाजून घेऊया। हे बघा असे पलटी करून घेतलेले आहेत। तर ह्याच्या वरच्या साईडनं पण मी थोडंसं चटणी आणि मीठ टाकणार आहे। हे ना उपवासाला कसं तर 9 दिवस उपवास असतात ना, तर काय खाऊ वाटत नाही आहे, म्हणून एक वेगळी मी रेसिपी दाखवत आहे तुम्हाला। तर तुम्हाला जर आवडली तर प्लीज लाईक करत जा आणि मला कमेंट करत जा आणि शेअर करत जा। तर हे आपण थोडंसं हलकंसं भाजून घेणार आहोत बारीक गॅसवर, कारण हे आपला पॅन चांगला गरम आहे, तर सारखं हलवत राहायचं थोडं थोडंसं। हे मी गूळ घातलं होतं बघा पाण्यामध्ये, तर पाणी एकदम घट्ट झालेलं आहे, थोडंसं असं थोडा राहिलेला गूळ आपण कुस्करून घेऊया बघा। हे पाणी झालेलं आहे चांगलं घट्ट असं, आणि ही चिंच आहे मी भिजत घातलेली, तर थोडी हिला पण मी कुस्करून घेते, म्हणजे आपलं ही आंबट गोड असं पाणी होईल। तर मी तुम्हाला करून दाखवते। आता हे मी चिंच चांगली बघा तिचा कोळ करून घेतलेला आहे, गाळून घेते, असं चांगलं दाबून दाबून पाणी काढायचं त्याचं, म्हणजे घट्ट असं छान असं होतं। पाणी काढून घेतले बघा, घट्ट असं झालेलं आहे। ह्याच्यामध्ये आता हे मी गूळ कालवून घेतला तर गुळाचं पाणी आहे, हे पण थोडंसं जर राहिलं तरी आपण असं हाताने ना थोडंसं हे करून घ्यायचं, चांगलं मिक्स होईल। हे बघा पाणी झालेलं आहे, आंबट गोड असं झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण ना थोडीशी मिरची पावडर टाकायची, म्हणजे ही आंबट गोड आणि तिखट असं पाणी होईल छान असं। हे चांगलं कालवून मी घेतलेलं आहे, आता हे असंच ठेवते। बटाटे बघा आपले सगळ्या बाजूने चांगले भाजून मी घेतलेले आहेत, चांगले भाजलेले आहेत, हलवून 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 असे चांगले हलवत राहायचं सारखं, एकसारखं कमी तेल टाकल्यामुळे आपण असं खाली चिटकतील, त्यामुळे सारखं असं हलवत राहायचं चांगलं। त्याला चटणी मीठ पण लागलेलं आहे। तर मी आता गॅस बंद करते आणि काढून घेते। तर मी एक वाडगं घेतलेलं आहे, त्या वाडग्यामध्ये आपण ना आता ह्याच्यामध्ये ह्या बटाट्याच्या सळई आहेत, हे बटाट्याचे वेपर्स आहेत बघा, थोडे अशा हाताने तुकडे करायचे, सगळ्या बाजून असे सगळेकडून असे टाकून घ्यायचे चांगले, हे बघा। आणि हे मी शेंगदाणे घरी बनवलेले आहेत, एकदम चवीला छान लागते, त्यांनी उपवासासाठी छान आहेत, आपलं तोंडी लावायसाठी। आता ह्याच्यावर हे आंबट गोड पाणी आपण बनवलं होतं, चिंचेचा कोळ, तर तुम्हाला हे जरी नाही टाकायचं असेल तर लिंबू जरी पिळलं तरी चालतं। त्याच्यावर थोडंसं मी दही टाकते, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही आवडलं तर नाही टाकलं तरी चालते।
ह्याच्यावर आता ही मिरची पावडर, ह्याच्या जागी जर तुम्ही मिरची बारीक करून जरी टाकली तरी चालेल. आणि मीठ, आपण बटाट्याला पहिलंच मीठ लावलं होतं, लाल मिरची पावडर तिखटवाली आणि मीठ लावलं होतं. जर तुम्ही जिरेपूड वगैरे जर टाकत असाल तर तुम्ही टाका. आता ह्याच्यावरून थोडंसं वरती वेपर्स टाकते. आणि हे सळया तुम्ही ही एकदा ना उपवासासाठी ही रेसिपी करून खा. चवीला ती छान लागते आणि तोंडाला चव पण येईल तुमची. जर ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.